pagi Maka kusok sustasi Di unik pagi Di kashetasi Di unik pagi Nomadan kostasi Burgi dewashi Di unik pagi म्हणजे पहिलेच पाव हे म्हणजे दोनशे घुमेल बोलले ना पाऊस सोडतो खुशाल जावलो आणि घमेल म्हणजे मनात चितले हे म्हणजे गोष्टी माते वेळ मार आपलं सोयरे तो किती म्हणतो तो गोईची माते एक मारे गोईची माते आणि एक मार बाबा गोईची हातला एक मार तुझे नाव किती माझे नाव सोनिया सोनिया वाह ब्युटिफुल नेम वो ये अरे शाळे मध्ये ना की 5000 रुपये दिले आता सिरिजर घेऊन येता मग सिरिजर घेऊन येतो हाय किती मुली करे त्याचे पैसे ना सिरिजर होऊन चढला का बेळा हा फायदा का भाडा सुरू आहे अरे इगोरी आगे तक म्हणजे डोळ्याने कोण असते घरात होतं अरे बाबा तुझ्या डोळ्याने तू गोरी घालता म्हणजे डोळ्याला गोटीच्या कामात लागून बोंबाल वाजतात येता गोलीला सोडते बघूया कोणा दुसरा गार तुझ्या येऊ कोणा अरे किती करा तू का आपली खातारा म्हणून दिला तू काला तुझे प्रयोग असत मूळ काला गोटे जे राय सोड गादवारे माझ्या चंद्राकांना पीस टाकावनाचा वीस छोटा मोकाच्या उलाच होय तू हे कोणी खातारा म्हणतो अरे शेजारी ऐकलं तिथे म्हणते शेजारी बोलो उड्डा माताई कोचेची उड्डा माताई इथले खुशाल जाऊ कारण की ते बाय वारी झाल्या माकाने कास्टिंग
देखून तू ताच्या बोटात मुदिका जीवन पार कोरपी चीप मनशाच्या सांसाक बाले चोपता कोली पूण तीच चीप मनशाक खोडाय दिवन बुसवण दिवन मनशाच्या जिविताक एक नवो आकार ते वस्तुरीची सावळी घराबेन पीक पोपता आनी ताचे उलोवपे घराबेन तूं मारूंक आसतले क्या चाव है क्या भाव है सब कमाल है सी जोड़ो मोटे होए एक को अपन से डांस पर लाइका स्टार क्या काल सालवेड वाले ठीक सब बात रहता है बार के हद का करेगा करता है एक को साथ में मोटे जोड़ा पवे आमो ने कोना सुदेवा निर्मिना काय मोटे दोयानी गोरी गोरो कोट बांचे पोटानी दूसरा तू ना maka dilakukan insan tidur tidur data Who is your name? My name is my name is Bom Shakala. Shakala kan maka perpetin mas Shakala ni Shakala Bom Shakala. अरे या प्लोदा कोण दिलो आदिला टाका